मुख्य कार्यक्रम जुने गोव्यात होता. त्या कार्यक्रमात निमंत्रण पत्रिकेत बाकी सगळ्यांची नावं आहेत. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना तुझं नाव नाही आहे, सरपंचांचं नाव आहे. काय नेमकं झालं, कशापणे? मला काही माहीत नाही. डिपार्टमेंटचा प्रश्न आहे. बघू अजून तसं ह्याच्यावर मध्ये काही तसं काही कमेंट्स नाही. बघू कसं काय. पण तो तुझंच एरिया लागतं, पण तुझे त्याचे नाव हांव लोकल झडपी आसा आनी अध्यक्ष आसा. म्हाका अजून काय खबर ना. प्रोटोकॉलने जरी बघितलं तरी तुझं नाव असायला पाहिजे, कारण सरपंचाचं नाव आहे त्या अर्थी जिल्हा परिषद अध्यक्षाचं नाव असायला पाहिजे त्या भागातलं ना. कितें मिस्टेक जाल्या आनी कितें जालां तें तांकां पळोवनी. हांव ताजेर कांय कमेंट प्रेसिडेंट एमिरेट टार्गेट करता अशें कितें ना ना. कशें तांणी कशें इन्विटेशन करतना कोणाक विचारलां तें तांकां पळोवचें पडटलें. तुमकां हांवें कानार घातला, अध्यक्षाच्या कानार घातला. आजून जाता. हय सांगा.